शिवसेना भवनात उद्धव ठाकरेंची शिवसेनेच्या उपनेत्यांसोबत बैठक पार पडली. आदित्य ठाकरेंच्या दौऱ्यानंतर उद्धव ठाकरेही आता महाराष्ट्र दौरा करणार आहेत. दरम्यान सर्व उपनेत्यांनी महाराष्ट्र पिंजून काढा असे आदेश उद्धव ठाकरेंनी उपनेत्यांना दिले आहेत. आज उपनेत्यांची आणि विशेषतः संपर्क प्रमुखांची बैठक झाली. नेहमीसारखीच ही आज बैठक होती. उपनेते यांनी जी जबाबदारी घेतलेली आहे ती या अत्यंत प्रामाणिकपणे ते काम करत आहेत. अजून जिद्दीने आणि जोमाने सर्वांनी मिळून काम करायचे आहेत. अनेक काही विषयावरती चर्चा झालेली आहेत, परंतु पक्षाचे जे प्रवक्ते असतील किंवा पक्षाचे जे महत्त्वाचे लोक असतील ते याबद्दलची माहिती देतील. पण एक गोष्ट आहे की पूर्ण जिद्दीने आणि जोमाने उपनेत्यांना दिलेली जबाबदारी, काही उपनेत्यांना अधिकची जबाबदारी आणि संपर्क प्रमुख या नात्याने सर्वांना मार्गदर्शन करण्याचं काम करून जिद्दीने उतरण्याची भूमिका सर्वांनी घेण्याचं काम केलेलं आहे. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये आत्तापर्यंत वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने आम्ही सर्व घडलेले आहोत. आणि माझ्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर गेली 40 वर्ष मी शिवसेना पक्षाचं काम करतो आहे. 4 शब्द शिवसेनेमुळे मी नगरसेवक, नगराध्यक्ष, जिल्हापूर, आमदार आणि आता उपनेता म्हणून काम करतो आहे. आणि आमच्या सर्वांच्या निष्ठा ह्या बाळासाहेबांच्या चरणाशी आहे, त्याच पद्धतीने शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे साहेबांच्या चरणाशी आहे, त्यामुळे जाण्याचा का प्रश्न उद्भवत नाही असं माझं ठाम मत या ठिकाणी आहे. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.